वेलकम फ्रेंड्स. सेल्फ एज्युकेशन या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत आणि तो विषय आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समधील एक टूल आहे ज्याचं नाव आहे चॅट जीपीटी. ओके, तर चॅट जीपीटीवरती आपण व्हिडिओ सिरीज बनवणार आहोत. त्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक ChatGPTचा वापर करून त्यांचा कसा वेळ वाचवू शकतात व त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI चा कशा पद्धतीने वापर करू शकतात हे आज आपण या व्हिडिओ सिरीजद्वारे बघून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ हा इंट्रोडक्शन व्हिडिओ असणार आहे आणि तसेच विद्यार्थ्यांनी ChatGPTचा उपयोग कशा पद्धतीने करावा यासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. ओके, तर चला न वेळ घालवता आपण इंट्रोडक्शन बघू. तर बघा, तर ChatGPT एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबॉट आहे आणि तो कोणी डेव्हलप केला आहे तर ओपन AI म्हणून कंपनी आहे, त्यांनी तो डेव्हलप केला आहे. आणि कधी लॉन्च केला तर 30 नोव्हेंबर 2022 रोजी त्यांनी हा चॅटबॉट लॉन्च केला आहे. त्याच्यानंतर ह्या चॅटबॉटचे फाउंडर कोण आहेत तर सॅम अल्टमन हे ओपन AI या कंपनीचे फाउंडर आहेत आणि ओपन AI कंपनीने ChatGPT हा चॅटबॉट तयार केला आहे. ओके, आणि ही जी ओपन AI कंपनी आहे त्याचं हेडक्वार्टर आहे ते सॅन फ्रान्सिस्कोमध्ये आहे. आता यामध्ये तुम्हाला प्रश्न पडला असेल की चॅटबॉट म्हणजे काय. तर समजा आपण चॅटिंग करतो वेगवेगळ्या सोशल प्लॅटफॉर्मवरती, तर ते चॅटिंग करताना आपण समोरच्या व्यक्तीशी चॅटिंग करतो. पण हा एक चॅटबॉट आहे. आपण ज्याच्याशी चॅटिंग करणार आहोत तो एक मशीन असणार आहे आणि ते मशीन म्हणजेच एक चॅटबॉट आहे. म्हणजे ज्याच्यासोबत आपण चॅटिंग करणार आहे ते मशीन आहे आणि ते मशीन म्हणजेच एक चॅटबॉट आहे. आणि ते कोणतं चॅटबॉट आहे तर ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे बनवलं गेलेलं चॅटबॉट आहे. ओके, बघा, चॅट जीपीटी हे खूप पॉवरफुल टूल आहे आणि हे एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूल आहे ज्याचा आपण दैनंदिन जीवनामध्ये कशा पद्धतीने वापर करू शकतो हे बघणार आहे. आणि हे इतकं पॉवरफुल टूल आहे की ते तुम्हाला जे पण काही तुम्हाला करायचं असेल, जे पण तुमच्या काय आयडियाज एक्झिक्यूट करायचे असतील तर त्यासाठी हे आपल्याला चॅटबॉट हेल्प करणार आहे. तर वेगवेगळ्या सेक्टरमधील लोकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा वापर होतो. तर त्याच्यामध्ये आपण ज्या सिरीजमध्ये कोणकोणते सेक्टर बघणार आहेत तर त्याची याच्यामध्ये लिस्ट आहे. एक आहे स्टुडंट, त्यानंतर बिझनेस ओनर, कॉम्प्युटर प्रोग्रामर्स, इंजिनियर्स, फोटोग्राफर्स, त्यानंतर टीचर्स. तर हे लोक आपल्या लाईफमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कशा पद्धतीने वापर करू शकतात हे आपण या सिरीजमधून जाणून घेणार आहोत. तर आज आपण बघणार आहेत तो व्हिडिओ स्पेशली स्टुडंटसाठी आहे. ओके, स्टुडंट कशा पद्धतीने ChatGPTचा वापर करू शकतात ते आपण बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला पॉईंट आहे की रिसर्च असिस्टंट, म्हणजे ॲज अ रिसर्च असिस्टंट म्हणून त्याचा आपण कशा पद्धतीने वापर करू शकतो. आता मी तुम्हाला काही प्रॅक्टिकल एक्झाम्पल दाखवणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला जायचे आहे क्रोमवरती. तिथं आपल्याला सर्च बारवरती सर्च करायचे आहे ChatGPT. मी ऑलरेडी टाईप केलेलं आहे. त्याच्यानंतर जी पहिली वेबसाईट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. क्लिक केल्यानंतर हा असा इंटरफेस ओपन होईल. त्याच्यानंतर आपल्याला ट्राय ChatGPT याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला चॅटबॉट ओपन होईल आणि हे आपले रेडी टू यूज होईल. ओके, आता ह्याच्यामध्ये लॉग इन इन्फॉर्मेशन वगैरे आपल्याला इनपुट करायला लागते. मी ऑलरेडी लॉग इन केलेला आहे त्याच्यामुळे मला ह्याच्यामध्ये काही लॉग इन करावे लागले नाही. ओके, आता पहिला आहे की रिसर्च असिस्टंट म्हणून आपण ChatGPTचा कशा पद्धतीने वापर करू शकतो. तर त्यासाठी काही प्रॉम्प्ट्स आहेत ते मी ऑलरेडी लिहून ठेवलेत. तर ते माझ्या डॉक्युमेंट्समध्ये आहेत. तर त्याच्यामध्ये काही क्वेश्चन्स आहेत, जसं की हा क्वेश्चन घ्या की मी ऑलरेडी हा क्वेश्चन लिहिलेला आहे वेळ वाचवण्यासाठी. तर मी हा क्वेश्चन टाईप करतो आणि तो क्वेश्चन काय आहे, कॅन यू हेल्प मी फाइंड इन्फॉर्मेशन ऑन टॉपिक. आता इथं कोणत्या पण टॉपिकची जर तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर हा तुम्ही प्रॉम्प्ट इथं हे करू शकता, विचारू शकता. आता मी इथं विचारतो की कॅन यू हेल्प मी फाइंड इन्फॉर्मेशन ऑन हीट ट्रान्सफर. मी क्वेश्चन केला आणि हे बघा त्यांनी आन्सर जनरेट करायला सुरुवात केली आहे. ओके,
तर ह्या पद्धतीने तुम्ही आउटपुट घेऊ शकता ChatGPTचा वापर करून ॲज अ रिसर्च स्टुडंट कडून. आता याने मला भरपूर आउटपुट दिला आहे. मला जर आणखी रिस्पॉन्स जनरेट करायचा असेल तर रिजनरेट करून मी रिस्पॉन्स जनरेट करू शकतो. ओके, तर ओके, आता दुसरा प्रॉम्प्ट आपण बघूया. तर दुसरा प्रॉम्प्ट आहे की व्हॉट आर द सम रिलायबल सोर्सेस फॉर रिसर्चिंग, आणि जो सब्जेक्ट आपल्याला सर्च करायचा आहे तो सर्च आपण करू शकतो. आता मी याला ChatGPT साठी हा क्वेश्चन विचारतो. तर मी सब्जेक्टच्या जागी मी टाकतो की मॅग्नेटिक लॅव्हिटेशन. तर त्यांनी मला सोर्सेस फाइंड करायला हेल्प केली. आता याच्यामध्ये पहिलं सांगितलं आहे सायंटिफिक जर्नल्स आहेत, त्याच्यानंतर कोणते जर्नल्स आहेत ते पण सांगितले आहे, जसे की अप्लाइड फिजिक्स लेटर्स, त्याच्यानंतर IEEE, त्याच्यानंतर अकॅडमिक डेटाबेस, त्याच्यानंतर वेगवेगळे बुक्स पण त्यांनी मला सजेस्ट केले आहेत. तर अशा पद्धतीने आपण ॲज अ रिसर्च स्टुडंट म्हणून यूज करू शकतो. त्यानंतर शेवटचा प्रॉम्प्ट आहे की कॅन यू प्रोव्हाइड अन ओव्हरव्ह्यू ऑफ कन्सेप्ट. जी कन्सेप्ट आहे त्याचा तुम्ही ओव्हरव्ह्यू जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यामध्ये तुम्ही हे करू शकता. आता मी एखादी कन्सेप्ट टाकतो की रिसायकल ही कन्सेप्ट आहे, त्याच्यावरती ओव्हरव्ह्यू मला पाहिजे आहे. तर मी सिम्पली त्याला विचारलं की मला याचा ओव्हरव्ह्यू दे, तर ChatGPT ने मला त्याच्यावरती भरपूर ओव्हरव्ह्यू देण्यास सुरुवात केली आहे. ओके, तुम्ही बघू शकता एकदम सिस्टमॅटिक फॉर्मॅटमध्ये त्याने आपल्याला आउटपुट दिला आहे, आणि याचा यूज करून आपण आपल्या स्टडीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. ओके, आता ह्याच्यानंतर आपण बघूया नेक्स्ट. आता स्टडी टिप्स आणि टेक्निक्ससाठी. आता हे झाले रिसर्च असिस्टंटसाठी. तर आपण ChatGPTचा आपण स्टडीच्या टिप्स किंवा टेक्निक्स जाणून घेण्यासाठी कशा पद्धतीने वापर करू शकतो हे समजून घेऊया. तर त्यामध्ये एक प्रॉम्प्ट आहे, व्हॉट आर द सम इफेक्टिव्ह स्ट्रॅटेजीज फॉर इम्प्रूव्हिंग कॉन्सन्ट्रेशन व्हाईल स्टडींग. हा एक प्रॉम्प्ट आहे. या पद्धतीने तुम्ही वापरून वेगवेगळ्या टेक्निक तुम्ही जाणून घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल मी हा क्वेश्चन टाकला, आता त्याने मला आउटपुट द्यायला सुरुवात केलेली आहे. पहिली स्टेप आहे क्रिएट अ डिस्ट्रॅक्शन फ्री एन्व्हायरमेंट. तुम्हाला क्रिएट करायचं आहे. त्यानंतर गोल सेट करायचा आहे, टाइम मॅनेजमेंटचा यूज करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये त्यांनी टाइम मॅनेजमेंटचा यूज करायला सांगितलं आहे. आता मी त्याच्यावरतीच एक प्रॉम्प्ट बनवला आहे की हाऊ आय मॅनेज टाइम बेटर इन प्रिपेरिंग फॉर एक्झाम. तर हा मी प्रॉम्प्ट सुद्धा त्याला विचारू शकतो की मला एक टाइम टेबल बनवून दे, किंवा मी माझा वेळ कशा पद्धतीने वापरू शकतो. तर अशा पद्धतीने ते आपल्याला आउटपुट देत राहील. आता यामध्ये बघा, त्यांनी आपल्याला सजेस्ट केलं आहे की एक शेड्यूल तयार करा, त्यानंतर तुमची प्रायोरिटीज सेट करा, त्याच्यानंतर ॲक्टिव्ह लर्निंग टेक्निक्स आपल्याला यूज करायला सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये समरायझेशन, सेल्फ क्विझिंग आहेत, या पद्धतींचा वापर करण्यासाठी सांगितलं आहे. त्याच्यानंतर अजून भरपूर काही त्यांनी आउटपुट आपल्याला दिलेला आहे, तो तुम्ही डिटेलमध्ये प्रॅक्टिकली तुम्ही यूज करताना बघू शकता. आता त्याच नंतर अजून एक प्रॉम्प्ट आहे, तो आहे व्हॉट आर द सम मेथड टू एन्हान्स माय मेमरी रिटेन्शन. तर अशा पद्धतीचे काही क्वेश्चन तुम्ही ChatGPTला विचारू शकता, आणि हे एक मी तयार केलेले क्वेश्चन्स होते. याच प्रकारे तुम्ही तुमच्या पद्धतीने पण क्वेश्चन्स तयार करू शकता. ओके, आता नेक्स्ट आपला सेक्शन आहे, तो आहे रायटिंग सपोर्ट. ॲज अ रायटिंग सपोर्ट म्हणून तुम्ही ChatGPTचा कशा पद्धतीने वापरू शकता. समजा तुम्हाला एसे लिहायचा असेल, तर एसे कोणत्या टॉपिकवरती लिहायचा आहे, तर तो टॉपिकची आयडिया तुम्ही ChatGPTवरून घेऊ शकता. आता कॅन यू गिव्ह मी सम आयडियाज फॉर माय एसे ऑन नेचर मी टाकतो, तर तो नेचरवरती एक एसे आपल्याला लिहून देईल. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक आउटपुट दिलेला आहे की here are some ideas you can consider for your essay on nature. त्याने आयडियाज आपल्याला जनरेट करून दिलेले आहेत. बायोडायव्हर्सिटी अँड इकोसिस्टम सर्व्हिसेस. आता ह्याच्यावरती मला एसे लिहायचा आहे, तर मी सिम्पली ह्याला कॉपी करून इथं पेस्ट करणार, राईट एसे टाईप केलं. आता ह्याच्यावरती तो मला
हे बघा, टायटल आपल्याला दिलेला आहे बायोडायव्हर्सिटी अँड इकोसिस्टम सर्व्हिसेस, आणि यामध्ये इंट्रोडक्शन बॉडीमध्ये काय असणार, इकोसिस्टम सर्व्हिसेस प्रोव्हाइडेड बाय बायोडायव्हर्सिटी, म्हणजे हे एक डिटेलमध्ये त्याने मला एक एसे लिहून दिलेला आहे. ओके, तर नेक्स्ट आहे आपला कॅन यू प्रूफ हेड दिस पॅरेग्राफ फॉर ग्रामर अँड क्लॅरिटी. आता याच्यामध्ये आपण हा एक सर्वात महत्त्वाचा प्रॉम्प्ट आहे की समजा तुम्हाला एखादा पॅरेग्राफमध्ये ग्रामर करेक्शन करायचं आहे, त्याच्यामध्ये क्लिअरिटी मिळवायची आहे, तर हा तुम्ही प्रॉम्प्ट यूज करू शकता. आता ह्याच्यामध्ये काय आहे, कॅन यू प्रूफ रीड दिस पॅरेग्राफ फॉर ग्रामर अँड क्लॅरिटी. आता मी त्याला क्वेश्चन विचारला तर त्याचा आउटपुट काय आला, सर्टनली प्लीज प्रोव्हाइड द पॅरेग्राफ यू वुड लाईक टू मी प्रूफ रीड फॉर ग्रामर अँड क्लॅरिटी. ओके, आता ह्याच्यामध्ये मी पॅरेग्राफ घेतलेला आहे. हा पॅरेग्राफ मी ChatGPTला सांगतो आणि त्याच्यामध्ये जे ग्रामरले मिस्टेक्स आहेत तो करेक्ट करून आपल्याला देऊन. ओके, तर ह्याच्यामध्ये बघा त्याने काही चेंजेस केलेले आहेत आणि तो आपल्याला आउटपुट दिलेला आहे. ओके, तर हा एक सर्वात महत्त्वाचा प्रॉम्प्ट होता. हा प्रॉम्प्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमच्या प्रॅक्टिकल यूजमध्ये आणा. ओके, आता त्याच्यानंतर आपण पाहिलं की रिसर्च असिस्टंट म्हणून कसा वापर करू शकतो, टिप्स स्टडीच्या घेण्यासाठी कशा पद्धतीने वापरू शकतो, त्याच्यानंतर रायटिंग सपोर्ट कशा पद्धतीने वापरू शकतो, मॅथ अँड सायन्समध्ये कशा पद्धतीने वापरू शकतो. आता इथं आपण काही प्रॉम्प्ट आहेत, कॅन यू हेल्प मी सॉल्व दिस मॅथ प्रॉब्लेम. मी हा क्वेश्चन विचारतो आणि प्रॉब्लेम त्याला सांगतो की 2++1 हा मी प्रॉब्लेम विचारला आणि त्याला हे केला. आता त्याने मला आउटपुट दिला, द सम ऑफ 2+1 इज इक्वल टू 3. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारचे एक्झाम्पल तुम्ही ChatGPTला सांगू शकता व त्याच्यातून आउटपुट तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला जे पाहिजे ते आउटपुट मिळवू शकता. आता गिव्ह मी एक्सप्लेनेशन असा मी त्याला क्वेश्चन विचारतो. एक्सप्लेनेशन. आता तो मला जे सम आहे ते त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला सांगत आहे की हे एक्सप्लेनेशन आपल्याला त्याने सांगितलेलं आहे. when we add the number 2 and 1 together we are performing a basic addition operation. तर ॲडिशन ऑपरेशन आपण परफॉर्म केलेलं आहे याबद्दल तो इन्फॉर्मेशन सुद्धा आपल्याला सांगत आहे. आता त्याच्यानंतर अजून काही जे मॅथ्स रिलेटेड प्रॉम्प्ट्स आहेत ते मी याच्यामध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यानंतर आपला नेक्स्ट सेक्शन आहे की लँग्वेज लर्निंग. की लँग्वेज लर्निंगमध्ये कशा पद्धतीने आपण ChatGPTचा वापर करू शकतो. तर त्याच्यामध्ये पहिला आहे हाऊ कॅन आय इम्प्रूव्ह माय व्हॅकॅब्युलरी. तर हा क्वेश्चन मी टाकतो. हाऊ कॅन आय इम्प्रूव्ह माय व्हॅकॅब्युलरी इन इंग्लिश. तर त्यांनी मला काही टिप्स दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने या टिप्स मी फॉलो करून माझी व्होकॅब्युलरी इन्क्रीज करू शकतो, इम्प्रूव्ह करू शकतो, माझा ॲक्सेंट चेंज करू शकतो. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही लँग्वेज लर्निंगसाठी सुद्धा ChatGPTचा वापर करू शकता. त्याच्यानंतर बाकीचे प्रॉम्प्ट्स आहेत ते तुम्ही बघू शकता. ओके, त्याच्यानंतर एक्झाम प्रिपरेशन सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. एक्झाम प्रिपरेशनसाठी तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकता. तर त्याच्यामध्ये काही क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही रीड करू शकता किंवा तुमच्या मनातील काही जे क्वेश्चन्स आहेत एक्झाम प्रिपरेशनसाठी ते पण तुम्ही विचारू शकता. आता ह्याच्यामध्ये एक क्वेश्चन आहे, कॅन यू सजेस्ट सम प्रॅक्टिस रिसोर्सेस फॉर MPSC एक्झाम आपण टाकू. तर ह्याच्यामध्ये आपण हा क्वेश्चन घेतला आणि MPSC एक्झाम्स असं टाकूया आपण. आता ते जे रिसोर्सेस अवेलेबल आहे MPSC एक्झामसाठी त्यांनी मला तर द्यायला सुरुवात केली आहे की आपण काय काय प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर मॉक टेस्ट जे ऑनलाईन क्विज वगैरे असतात त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करू शकतो. त्याच्यानंतर बुक्स आहेत, MPSC एक्झाम प्रिपरेशन बुक्स आहेत. त्याच्यानंतर कोणाकोणाचे बुक्स आहेत ती पण इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली आहे, जसं की नितीन प्रकाशन. हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, हा खूप महत्त्वाचा
आउटपुट आपल्याला ChatGPTने दिलेला आहे. जे विद्यार्थी MPSC करतायत, UPSC करतायत, त्यांनी याचा वापर करून आपले स्टडीसाठी खूप फायदा होईल. तर त्यांनी याचा वापर करून त्यांचा जो स्टडीचा जो स्ट्रक्चर आहे ते खूप सोपं बनून जाईल. ओके. तर आता नेक्स्ट प्रॉम्प्ट काय आहे आपला, तर नेक्स्ट सेक्शन आहे आपला की करिअर आणि गायडन्समध्ये स्टुडंट त्याचा कशा पद्धतीने यूज करू शकतात. तर त्याच्यामध्ये समजा की मला पहिला क्वेश्चन आहे, व्हॉट आर द टॉप स्किल एम्प्लॉयर्स लुक फॉर इन मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री. आपण टाकून बघू. तर ह्याच्यामध्ये आपण टाकू मॅन्युफॅक्चरिंग. ओके. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काही टूल्स, काही स्किल्स आपल्याला सांगितले आहेत की मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये कोणकोणते स्किल एम्प्लॉयर्स आपल्याला लागतात. तर ह्याच्यामध्ये ट्रबल शूटिंग अँड प्रॉब्लेम सॉल्विंग, लीन मॅन्युफॅक्चरिंग प्रिन्सिपल्स, त्याच्यानंतर मशीन ऑपरेशन अँड मेंटेनन्स, अशा वेगवेगळ्या प्रकारची स्किल्स एम्प्लॉयर्स जे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी लागतात ते आपल्याला इथं सांगितलेलं आहे. कॉम्प्युटर एडेड डिझाईन तुम्ही बघू शकता. ओके. त्याच्यानंतर आहे व्हॉट आर द सम पोटेन्शियल करिअर पाथ इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आपण लिहूया. हा एक खूप महत्त्वाचा प्रॉम्प्ट आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ओके. तर ह्याच्यामध्ये मशीन लर्निंग इंजिनियर आहे, डेटा सायंटिस्ट आहे, AI रिसर्च सायंटिस्ट आहे. तर ते आपल्याला आउटपुट दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ॲज अ स्टुडंट म्हणून आपण ChatGPTचा यूज करू शकतो. आणि हे जे प्रॉम्प्ट्स आहेत मी आपल्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला याची लिंक देत आहेत, जेणेकरून याचा एक बेस म्हणून यूज करून तुम्ही तुमचे क्वेश्चन पण तयार करू शकता आणि स्वतःची प्रॉम्प्ट तयार करून तुम्ही ChatGPTचा यूज करू शकता व तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यासाठी सुरुवात करू शकता आणि तुमचं जीवन एकदम इझिली करू शकता. आणि हे टाइम कन्झ्युमिंग, खूप कमी टाइम कन्झ्युमिंग टूल आहे. आणि ह्याच्यासाठी तुमच्या पण आयुष्यातला खूप सारा वेळ वाचणार आहे, कारण की तुम्हाला जी माहिती बुकमधून मिळते, जी माहिती तुम्हाला गुगल करून मिळत नाही, ती सर्व माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळून जाईल. फक्त तुम्हाला जे प्रॉम्प्ट्स आहेत ते व्यवस्थित विचारता आले पाहिजेत. ते व्यवस्थित, जेवढे आपण व्यवस्थित प्रॉम्प्ट विचारू तेवढे व्यवस्थित आपल्याला आउटपुट हा ChatGPT आपल्याला देणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टुडंटसाठी जे प्रॉम्प्ट आहेत ते बघून घेतलेत. तर एकदा आपण रिवाइज करूया की स्टुडंट कशा कशा पद्धतीने ChatGPTचा वापर करू शकतात. तर पहिला आहे रिसर्च असिस्टंट म्हणून ते वापर करू शकतात. त्यानंतर स्टडी टिप्स आणि टेक्निक्स मिळवण्यासाठी ते वापर करू शकतात. त्यानंतर त्यांना जर रायटिंग सपोर्ट म्हणून हेल्प हवी आहे तर त्यासाठी पण ते वापरू शकतात. फॉर एक्झाम्पल एसे लिहिण्यासाठी किंवा पोएम लिहिण्यासाठी ते ChatGPTचा वापर करू शकतात. त्याच्यानंतर मॅथ्स अँड सायन्समध्ये प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी ते वापरू शकतात. लँग्वेज लर्निंगसाठी वापरू शकतात. ग्रामर म्हणा, त्याच्यानंतर वोकॅब्युलरी तुमची इम्प्रूव्ह करायची असेल तर त्यासाठी पण वापरू शकता. एक्झाम प्रिपरेशनसाठी वापरू शकता तुम्ही. आणि तुमच्या लाईफसाठी किंवा करिअर अँड कॉलेज गायडन्ससाठी तुम्ही ChatGPTचा वापर करू शकता. तर थँक्यू मित्रांनो. आज या व्हिडिओसाठी एवढीच इन्फॉर्मेशन माझ्याकडे होती जी विद्यार्थ्यांसाठी होती. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बिझनेस ओनर या ChatGPTचा कशा पद्धतीने वापर करू शकतात याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. ओके. थँक्यू.